इलेगोच्या निर्मात्या ग्रुग्रीन इलेक्ट्रिक स्कूटर कंपनी मध्ये मेगा रोजगार भरती, हेल्पर्स, टेक्निशियन्स, रिसेप्शन, असिस्टंट, सेल्स मॅनेजर, सेल्स गर्ल्स, कॅम्पेनर मुलमुली पाहिजे. पात्रता 10वी पास नापास ते पदवीधर डिप्लोमा धारक. कागदपत्रांसह प्रत्यक्ष मुलाखतीसाठी भेटा सकाळी 10:30 ते दुपारी 12. संपर्क 9420227011 आणि 9422183076. ग्रू ग्रीन. जिल्ह्याची नियोजन समितीची सभा आज पार पडली. 11 वाजता सुरू झाली, 1:30 संपली, 2.5 तासातच संपली. आणि अतिशय खळीमळीच्या वातावरणामध्ये सगळे लोकप्रतिनिधी, आमचे नियोजन मंडळाचे सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा पार पडली. आणि मला सांगताना एक मनापासूनचा विशेष आनंद आहे की 21 तारखेच्या बैठकीमध्ये जी कमिटमेंट आम्ही सिंधुदुर्गवासियांना केलेली होती ती पूर्ण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. त्याच्यातली पहिली कमिटमेंट होती कविवर्य मंगेश पाडगावकरांचं स्मारक, ज्याला पैसे दीपकबाईंनी मंजूर करून ठेवलेले होते. त्याचं टेंडर देखील निघालं, येत्या 2-4 दिवसामध्ये टेंडर रिसीट आहे, काम सुरू होईल. दुसरं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या DPC मध्ये हा निर्णय झाला होता पत्रकार भवनाचा. पत्रकार भवनाला देखील 1,19,00,000 रुपये आपण दिले, हे देखील आता काम पूर्णत्वाकडे जातं. मच्छिंद्र कांबळेंच्या नावानं जे नाट्यगृह आहे वैभव नाईक साहेबांच्या पुढाकारानं, त्याला देखील पैसे मिळालेले आहेत, ते देखील काम आता पूर्णत्वाला जातं. तोकते वादळामध्ये 45 कोटीची नुकसान भरपाई आम्ही देतो म्हणून सांगितली होती, त्याच्यात 43.7 कोटी आपण दिले. तो जो 95% ते वितरित केलेलं आहे. काही मंडळींचं असं म्हणणं होतं की तोकते वादळाला पैसेच आले नाहीत, 45 कोटी रुपये आले, 43 कोटी रुपये आपण वितरित केले आणि 2.5 कोटी काही तांत्रिक अडचणीमुळे शिल्लक राहिले. त्याच्यानंतर निसर्ग वादळ असेल किंवा पूरग्रस्त परिस्थिती ज्यावेळी निर्माण झाली, त्यावेळी ज्या ज्या काही गोष्टी आपण सांगितल्या त्यावेळी त्या गोष्टी आपण पूर्ण केलेल्या आहेत. सगळ्यात मला असं वाटतं की 2 महत्त्वाची कामं ज्याच्याकडे आपण कायमस्वरूपी दुर्लक्ष करतो आणि ते प्रसिद्धीमध्ये येत नाही, जे आमच्या अधिकाऱ्यांनी केलं, लोकप्रतिनिधींनी त्याचा पाठपुरावा केला, ते म्हणजे मीटर जोडणी. जवळजवळ 10,000 मीटर हे जोडले गेलेले आहेत आणि गार्ड वायर जी लावायची आहे ते मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं काम हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. कुडाळ डिव्हिजनला जवळजवळ 65,900 आणि कणकवली डिव्हिजनला 64,700 एवढ्या गार्ड पायर ज्या असतात ह्या बसवण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. कणकवली आणि सावंतवाडीमध्ये जे IPDSचे पैसे ते आपल्याला मिळू शकले नाही, कशामुळे मिळू शकले नाहीत हे देखील आपल्याला माहिती आहे की बाकीच्या नगरपालिकांनी, नगरपंचायतींनी 1,000 ते 1,500 रुपये कोट केला होता, पण या नगरपालिकेने 5-5,500 रुपये कोट केला होता. त्याच्यानंतर त्यांनी आता 1,500 वरती आले, परंतु तोपर्यंत ही स्कीमच बंद झाली. पण याच्या अगेन 14 कोटी रुपये खास बाब म्हणून सिंधुदुर्गला द्यावे यासाठी आम्ही सगळे मिळून पाठपुरावा करतो आहे. मला असं वाटतं की जी कमिटमेंट सिंधुदुर्गवासियांना, मेडिकल कॉलेज असेल, विमानतळाचा एक विषय होता, विमानतळ देखील पूर्ण झालेला आहे. MBBSचं म्हणजे कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर कशा पद्धतीचं आहे हे देखील आपण सगळ्यांनी मिळून जाऊन बघणं गरजेचं आहे. परंतु सांगलीला परवानगी मिळाली, साताराला परवानगी मिळाली, अलिबागला परवानगी मिळाली, पण सिंधुदुर्गला का मिळाली नाही ह्याचा देखील आम्ही शोध घेतो आणि मिळालेली रद्द झाली. म्हणजे आपण जर वेबसाईटवर जाऊन बघितली, ते एक दिवस असा होता की सिंधुदुर्गचं मेडिकल कॉलेज अप्रूव्ह झालं म्हणजे मंजूर झालं आणि 24 तासामध्ये असं काही झालं की ते रद्द झालं. तर त्याचे देखील काही जे कागदपत्र आहेत, त्याची ज्या काही त्रुटी आहेत त्या देखील आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. अजूनही 8 दिवस आमच्याकडे आहेत, आम्ही प्रामाणिकपणानं ते कॉलेज सुरू होण्यासाठी प्रयत्न करतो आहे. आमच्या प्रयत्नाला यश येईल. त्याच्यामुळे जे काही आपण सिंधुदुर्गवासियांना सांगितलं की आम्ही करणार आहोत ते आम्ही करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न केलेला आहे. कणकवलीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा विषय देखील आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे. ते देखील काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि गेल्या 7-8 दिवसामध्ये ज्या काही पत्रकार परिषद झाल्या की जिल्हा परिषदेवर आम्ही आक्षेप घेतला, असं केलं तसं केलं, त्याचा देखील खुलासा आणि त्याची देखील चर्चा झाली. बाकीच्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आपल्याकडचे पैसे समर्पित केलेले नाहीत. रत्नागिरीच्या देखील केले, परंतु खास बाब म्हणून त्याची परवानगी आली. मग नियोजन मंडळाचा अध्यक्ष म्हणून मला किंवा प्रशासनाला न विचारता हे 40 कोटी रुपये का दिले हा आमचा विषय होता. त्याचा आक्षेप कुठेही कोणावर दुसऱ्यावर घेण्यात आलेला नव्हता.
पण एखादी गोष्ट सांगितल्यानंतर ती आमच्यावरच लादलेली आहे अशा पद्धतीनं ज्या काही पत्रकार परिषद होतात त्याला देखील उत्तर आजच्या नियोजन मंडळाच्या बैठकीतून मिळाली. पहिलं अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर वन महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह, लाईक करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.